नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुरुवातीला 12वीचा पहिला टॉपिक चालू करूया, डिफरन्शिएशन. त्यासाठी डिफरन्शिएशनसाठी सगळ्यात पहिला जो असेल पार्ट की आकारांचे फॉर्म्युले. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट इज 0, that of constant is 0. Derivative of x is 1. Derivative of x raised to n is n into x raised to n minus 1. Derivative of x raised to n is n into x raised to n minus 1. Then derivative of root x is 1 upon 2 root x. Derivative of 1 by x is minus 1 upon x square. Derivative of log x with the base e, याचा बेस कधी e असतो, log with the base e एक्सपोनेंशियल म्हणजे कुठला लॉग असतो, log with the base e. Okay, now then derivative of a raised to x, that is a raised to x into log exponential function. Derivative of e raised to x is only e raised to x. बघा परत सांगतो, डेरिव्हेटिव्ह कॉन्स्टंट इज 0, x चा 1, x raised to n चा n into x raised to n minus 1. Derivative of root x is 1 upon 2 root x. Then derivative of 1 upon x is minus 1 by x square. Log x चा 1 upon x. A raised to x चा a raised to x log a. E raised to x चा e raised to x. Then derivative of trigonometric function. Derivative of sin x is a cos. That's why derivative of cos is minus sin. Sin चा cos, cos चा minus sin. Derivative of tan x is sec square x. Derivative of cot x is minus cosec square x. Derivative of tan x is a sec square x. Derivative of cot x is minus cosec square x. Then derivative of sec x into tan x. Sec x is sec x into tan x. Derivative of cosec x minus cosec x into cot x. Derivative of sec x is the sec x into tan x. Derivative of cosec x is minus cosec x into cot x. Now trigonometry झाले. हे 11वीत आपल्याला झालेलं. 11वीत अजून काय झाले, डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट इंटू सेकंड, फर्स्ट प्लस सेकंड और मायनस. पहिला फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ पहिला फंक्शन प्लस और मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ दुसरा फंक्शन. समजा डेरिव्हेटिव्ह ऑफ k टाइम्स फंक्शन असेल काहीतरी f ऑफ x, तर कॉन्स्टंट बाहेर घ्यायचा, डेरिव्हेटिव्ह ऑफ f ऑफ x. Then derivative of multiplication, first into second function, that is first kept constant, derivative of second plus second kept constant, derivative of first. First kept constant, derivative of second plus second kept constant, derivative of first. पहिला आहे तसंच दुसराचा डेरिव्हेटिव्ह, दुसरा आहे तसंच पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. Now derivative of numerator upon denominator is denominator, derivative of numerator minus numerator into derivative of denominator अपॉन डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. ओके, 11वीचं आपण बेसिक बघतोय, थोडंसं रिवाइज करा. मग डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले काय, जर दोन फंक्शनचे ऍडिशन असतील म्हणजे एक्स प्लस साइन एक्स आहे, तर पहिल्यांदा डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स प्लस और मायनस जे असेल ते डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ 2 साइन एक्स असेल तर 2 बाहेर, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स. मल्टिप्लाय असेल डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स इंटू साइन एक्स, दॅट इज एक्स पहिला आहे ठेवला एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन प्लस सेकंड साइन एक्स आहे तसंच डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट, म्हणजे फर्स्ट आहे तसंच ठेवायचा, दुसराचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा आहे तसंच पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. Derivative of numerator upon denominator is denominator into derivative of numerator minus numerator into derivative of denominator upon denominator चा स्क्वेअर. हो, ओके. आता हे परत लक्षात ठेवा, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट 0, x1, x raised to n is n into x raised to n minus 1. Then derivative of root x is 1 upon 2 root x, 1 upon x is minus 1 upon x square, log x 1 by x, a raised to x log a, e raised to x is e raised to x, sin चा cos, cos चा minus sin, tan चा sec square, cot चा minus cosec square, sec चा sec x into tan x, कोसेक चा मायनस कोसेक इंटू कॉट. ओके, ऍडिशनला दोघांचे वेगवेगळे ऍडिशन करतो, कॉन्स्टंट असेल तर बाहेर घेतो, मल्टिप्लायला काय करतो, फर्स्ट केप कॉन्स्टंट, डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड केप कॉन्स्टंट, डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. त्याच्यानंतर डिव्हिजनला काय करतो, डिनॉमिनेटर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटर मायनस न्यूमरेटर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर अपॉन डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. आता आपण काय करूया, 12वीच्या ज्यात जाऊयात. ओके, हे आपण फास्ट रिव्हिजन घेतलं 11वीचं. या 12वीच्या ज्यामध्ये पहिला कॉम्पोजिट फंक्शन, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉम्पोजिट फंक्शन, त्यातला मी एक एक पार्ट घेतोय.
डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉम्पोजिट फंक्शन. कॉम्पोजिट फंक्शन म्हणजे साइन ऑफ कॉस ऑफ टॅन एक्स, एफ ऑफ जी ऑफ एक्स, साइन ऑफ लॉग एक्स, लॉग ऑफ टॅन एक्स, ई रेस टू साइन एक्स, ए रेस टू कॉस एक्स, टू रेस टू साइन एक्स, हे सगळे काय फंक्शन रेस टू फंक्शन आहेत. हे सगळे काय कॉम्पोजिट फंक्शन आहेत. ओके, तर त्या कॉम्पोजिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह कसा काढायचा. मी सगळ्यात पहिला एक डेरिव्हेटिव्ह काढतोय कॉम्पोजिट फंक्शन मध्ये. सगळ्यात पहिला घेतला डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉम्पोजिट फंक्शन मध्ये डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट 0 येतो आपल्याला माहिती आहे. ओके, म्हणजेच आता मी त्याला कॉम्पोजिट मध्ये घेतो डेरिव्हेटिव्ह ऑफ फंक्शन ऑफ कॉन्स्टंट इज 0. शक्यतो आपण कॉन्स्टंटला इथं पुस्तकामध्ये आपण ए घेतोय स्टेट बोर्डचा, त्याच्यामुळे आपण त्याला ए घेऊया. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट ए इज 0. दॅट्स वाय आता मी फंक्शन काढलं डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन ए, हे कॉन्स्टंट आहे 0. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन क्यूब ए विथ रिस्पेक्ट टू एक्स, कॉन्स्टंट ए आहे 0. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ साइन ऑफ टॅन ऑफ ए काही घ्या, कॉन्स्टंट आहे 0. म्हणजे आता डेरिव्हेटिव्ह ऑफ समजा मी घेतला साइन पाय बाय 4, ह्याचं जर काढत असेल साइन 45 ची व्हॅल्यू काय येते 1/√2, त्याचा कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह अगेन 0. म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन असतील त्याचा डेरिव्हेटिव्ह काय 0. दुसरा टाइप जोडूयात आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेस टू एन इज n इंटू एक्स रेस टू n -1. देअरफॉर डेरिव्हेटिव्ह ऑफ f of x raised to n is n into f of x raised to n minus 1 again f dash of x. परत पुन्हा त्याचा डेरिव्हेटिव्ह काढतो, पुन्हा परत त्याचा डेरिव्हेटिव्ह काढतो. राईट ना, एक एक फंक्शन बघा. आता पहिला प्रश्न डेरिव्हेटिव्ह ऑफ 3x plus 3x square plus 5 ब्रॅकेट रेस टू 4. हे आपण बेसिक करतोय, त्याच्यामुळे कुठलाही एक्सरसाइज जे आहे डेरिव्हेटिव्हचा आपल्याला अवघड नाही जाणार. ओके, बघा n इंटू n काय 4 इंटू 3x स्क्वेअर प्लस 5 रेस टू 4 -1. ओके, n -1 परत डेरिव्हेटिव्ह काढायचा कोणाचा 3x स्क्वेअर प्लस 5 चा. परत डेरिव्हेटिव्ह काढायचा कोणाचा 3x स्क्वेअर प्लस 5 चा. मग काय मिळेल मला इथं 4 टाइम्स 3x स्क्वेअर प्लस 5 ब्रॅकेट रेस टू 3, 3 ला 3 कॉन्स्टंट आहे तसाच. x स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x, n इंटू एक्स रेस टू n -1, 2x कॉन्स्टंटचा 0. म्हणजे काय आला 3 टू 6x इंटू 4 24x इंटू 3x स्क्वेअर प्लस 5 ब्रॅकेट क्यू. बघा एफ ऑफ एक्स रेस टू एन चा डेरिव्हेटिव्ह n इंटू एफ ऑफ एक्स रेस टू n -1 इंटू एफ डॅश ऑफ एक्स. म्हणजे डोक्यावरचा 4 खाली दिलेला फंक्शन रेस टू n -1 परत त्याचा डेरिव्हेटिव्ह x वरचा डेरिव्हेटिव्ह 2x, 3 टू 6x, 6 4 24x. नाव अजून एक एक्झाम्पल घेतला मी डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन रेस टू 7x. साइन रेस टू 7x चा डेरिव्हेटिव्ह काय येतो. आता पहिल्यांदा n इंटू एक्स रेस टू n -1 अगेन डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स, दॅट इज 7 इंटू साइन रेस टू 6x अगेन डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स इज कॉस एक्स. therefore 7 साइन रेस टू 6x इंटू कॉस एक्स. ओके, काय केलं लक्षात आलं. sin x raised to 7 is 7 into sin x raised to 7 minus 1 into derivative of sin x. 7 ला 7, 7 minus 1 6, sin चा डेरिव्हेटिव्ह cos. आता आपण आकड्याच्या फॉर्म्युल्यावर लिहिलं होतं. अजून प्रत्येकाच्या आपण 4-4 एक्झाम्पल घेऊया, 4-5 कॉम्प्युटर फंक्शन मध्ये. मग एक्सरसाइजला गेल्यानंतर ना काही अडचण नाही ना. तिसरा घेतला मी डेरिव्हेटिव्ह ऑफ log x raised to 4. बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ log x raised to 4 काय येणार आहे n इंटू log x रेस टू n -1 अगेन डेरिव्हेटिव्ह ऑफ log x. आता आपण पाहिलं होतं log x चा डेरिव्हेटिव्ह काय येतो n इंटू log x रेस टू 3, log x चा डेरिव्हेटिव्ह 1/x, log x चा डेरिव्हेटिव्ह 1/x. ना चौथा एक घेऊया डेरिव्हेटिव्ह ऑफ tan रेस टू 5x. काय घेऊ शकतो आपण, असंच एक्झाम्पल घेतो. डेरिव्हेटिव्ह ऑफ tan रेस टू 5x काय येणार आहे 5 tan रेस टू 4x अगेन डेरिव्हेटिव्ह ऑफ tan x. दॅट मीन्स 5 tan रेस टू 4x डेरिव्हेटिव्ह ऑफ tan इज sec squarex. बघा आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ f ऑफ x रेस टू n फंक्शन रेस टू n असेल तर परत पहिल्यांदा आपण हाच फॉर्म्युला करायचा n इंटू f ऑफ x रेस टू n -1 परत त्याचा डेरिव्हेटिव्ह काय तो f डॅश ऑफ x. म्हणजे 4
3x square plus 5 raised to 4 minus 1. Again derivative of 3x square plus 5. 4, 3x square plus 5 bracket raised to 4 minus 1 is 3. 3 la 3, x square derivative 2x, constants are 0. 3 to the 6x into 4 is a 24x. Sin raised to 7x. 7 la 7, n minus 1, परत sin चा derivative cos. Okay, आता log x raised to 4. म्हणजे 4 log x cube is log x चा 1 upon x. tan raised to 5. 5 tan raised to 4x, परत tan चा derivative sec square x. ओके, मग तिसरा फंक्शन जो आहे आपण दोन घेतलं. तिसरा फंक्शन होता रूट एक्स. What is the derivative of root x? What is the derivative of root x? Is 1 upon 2 root x. Therefore, derivative of root of f of x is equal to 1 upon 2 root f of x परत f dash of x. म्हणजे सेम रूट x चा डेरिव्हेटिव्ह काय तो 1 upon 2 root x. 1 upon 2 root f of x परत f of x चा डेरिव्हेटिव्ह काय आला f dash of x. याचे 2-3 फंक्शन बघूया. पहिला क्वेश्चन घेतला. प्रत्येकाचे 4-5 क्वेश्चन घेऊया. रूट ऑफ साइन एक्स म्हणजे एक्झाम्पल मध्ये गेल्यानंतर आपल्याला अडचण येणार नाही. डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ साइन एक्स काय येणार आहे. रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट जे आहे ते लिहिलं साइन एक्स परत डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स दॅट इज इक्वल टू साइनचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स अपॉन 2 रूट साइन एक्स. ओके, दुसरा डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ लॉग एक्स. रूट लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट लॉग एक्स. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स. ओके, तिसरा डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ टॅन एक्स काय आहे 1 अपॉन 2 रूट टॅन एक्स परत टॅनचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स. चौथा डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ सेक एक्स दॅट इज इक्वल टू 1 अपॉन 2 रूट सेक एक्स. त्याचा डेरिव्हेटिव्ह परत सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू टॅन एक्स. ओके, असे बरेचसे क्वेश्चन आपण बनवू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल अजून एक घेतला डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 5 इज इक्वल टू 1 अपॉन 2 अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 5 परत एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x कॉन्स्टंटचा 0 2 गेट कॅन्सल एक्स अपॉन अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 5. ओके, परत सांगतो रूटचा डेरिव्हेटिव्ह काय तो 1 अपॉन 2 रूट परत साइनचा डेरिव्हेटिव्ह कॉस. रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स. टॅनचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट परत टॅनचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स. रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट सेक एक्सचा सेक एक्स इंटू टॅन एक्स. रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x कॉन्स्टंटचा 0 2 कॅन्सल एक्स अपॉन अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 5. ओके, नेक्स्ट मग आला हा डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स. आता 1 अपॉन एक्स बघूया. डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 अपॉन एक्स पुढचा फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 बाय एक्स काय होता मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 upon the function f of x is equal to minus 1 upon f of x चा square अगून त्याचा derivative f dash of x. Okay, f dash means derivative of the function. Now, what we get derivative of 1 upon x plus x square plus 2. Okay, काय येणार आहे चला दॅट इज मायनस 1 अपॉन जे काय दिलंय त्याचा स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्लस 2 ब्रॅकेट स्क्वेअर परत त्याचा डेरिव्हेटिव्ह एक्स स्क्वेअरचा 2x कॉन्स्टंटचा 0 इज मायनस 2x अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 2 ब्रॅकेट स्क्वेअर. दुसरा डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 अपॉन लॉग एक्स दॅट इज इक्वल टू मायनस 1 अपॉन लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर परत लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स. देन डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 अपॉन सेक एक्स. आता 1 अपॉन सेक एक्स म्हणजे काय होतो कॉस एक्स. कॉसचा डेरिव्हेटिव्ह काय तो साइन बघा करून बघा मायनस 1 अपॉन सेक स्क्वेअर एक्स इंटू सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू टॅन एक्स बघा करून बघा काय हा सेक एक्स इंटू टॅन एक्स सेक एक्स आणि स्क्वेअर कॅन्सल इज इक्वल टू 1 अपॉन सेक काय तो मायनस कॉस एक्स इंटू टॅनचा डेरिव्हेटिव्ह साइन अपॉन कॉस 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 कॅन्सल काय आलं मायनस साइन एक्स. बघा 1 अपॉन सेक म्हणजे 1 अपॉन सेक काय तो कॉस कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन आला तोच फॉर्म्युला परत डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 अपॉन ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी काय मायनस 1 अपॉन ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इंटू डेरिव्हेटिव्ह काय तो 2x एक्स वरचा डेरिव्हेटिव्ह 2x प्लस बी एक्सचा 1 आणि कॉन्स्टंटचा 0 बी ला बी एक्सचा 1 कॉन्स्टंटचा 0 0 आणि 1 लिहित नाही.
ओके बघा 1/x डेरिव्हेटिव्ह काय तो -1/x², त्या पद्धतीने आणि इंटू त्याचा फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह. परत ह्याचा -1/x² लिहिले प्रत्येकाचा -1/log x² -1/sec²x -1/स्क्वेअर स्क्वेअर राहिले इथे लिहायचं स्क्वेअर. परत त्याचा आतलाचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे x² चा डेरिव्हेटिव्ह 2x कॉन्स्टंटचा 0 log x चा डेरिव्हेटिव्ह 1/x sec x चा sec x into tan x ax² + bx + c चा 2x + b. ओके चलो नेक्स्ट फंक्शन 1/x झाला. तर नेक्स्ट फंक्शन a raised to x डेरिव्हेटिव्ह ऑफ log x राहिले. डेरिव्हेटिव्ह ऑफ log x इज इक्वल टू डेरिव्हेटिव्ह ऑफ सगळं बंद पडते दोन्ही बाजूला ठेवून. ओके डेरिव्हेटिव्ह ऑफ log x इज इक्वल टू 1/x ना काय मिळेल आपल्याला 1/x ला हा तसंच डेरिव्हेटिव्ह ऑफ log ऑफ f of x फंक्शन असेल काहीतरी इज इक्वल टू 1/f of x logचा डेरिव्हेटिव्ह x च्या ठिकाणी 1/f of x परत f' of x. ना पहिला क्वेश्चन जे आपण क्वेश्चन घेतो ते बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ log sin x मनाने लिहितो क्वेश्चन डेरिव्हेटिव्ह ऑफ log x² + 1 डेरिव्हेटिव्ह ऑफ log 2x + 3 डेरिव्हेटिव्ह ऑफ log tan x. 4 क्वेश्चन घेतले. आता सगळ्याला डोक्यात काय येतो 1/, लिहायचं 1/sin x. इथं 1/ काय x² + 1 इथं 1/ काय 2x + 3 1/ काय tan x इंटू साइनचा डेरिव्हेटिव्ह cos x² + 1 चा 2x + 0 2 इंटू x चा 1 कॉन्स्टंटचा 0 tanचा डेरिव्हेटिव्ह sec²x आला. म्हणजे log sin x चा 1/sin x साइनचा डेरिव्हेटिव्ह cos log x² + 1 चा 1/x² + 1 परत x² चा डेरिव्हेटिव्ह 2x कॉन्स्टंटचा 0 log 2x + 3 चा 1/2x + 3 2 इंटू 1 + 0 log tan x चा 1/tan x इंटू sec²x. ना लॉगचा झाला a raised to x आणि e raised to x बघूयात आपण. नेक्स्ट पार्ट a raised to x चा डेरिव्हेटिव्ह काढूया. डेरिव्हेटिव्ह ऑफ a raised to x डेरिव्हेटिव्ह ऑफ a raised to x इज इक्वल टू a raised to x इंटू log a. ओके a raised to x इंटू log a ह्याचं काय येईल बघा. हा डेरिव्हेटिव्ह ऑफ a raised to f of x फंक्शन raised to f of x इज a raised to f of x log a आहे तसा सेम पण इंटू परत f of x चा डेरिव्हेटिव्ह. फॉर एक्झाम्पल मी 4 एक्झाम्पल लिहून देतो. पहिला नंबर द्यायची गरज नाही a raised to sin x डेरिव्हेटिव्ह ऑफ a raised to sin x सॉरी काय घ्या डेरिव्हेटिव्ह ऑफ a raised to log x डेरिव्हेटिव्ह ऑफ a raised to x² + x + 1 डेरिव्हेटिव्ह ऑफ a raised to tan x काय घ्या. आता काय ह्या वरच्या फॉर्म्युलाप्रमाणे आहे तसंच लिहायचं a raised to sin x log a परत इथं a raised to log x log a आता इथल्या फॉर्म्युलाप्रमाणे a raised to x² + x + 1 इंटू log a देन a raised to tan x इंटू log a. सगळं आहे तसंच लिहिले ना. आता काय फरक पडेल याच्यामध्ये एक्स्ट्रा काय f' of x इथे f of x नव्हता साइन होता साइनचा डेरिव्हेटिव्ह cos logचा 1/x x² + x + 1 चा 2x + 1 बघा x चा डेरिव्हेटिव्ह 2x x चा 1 कॉन्स्टंटचा 0 tanचा डेरिव्हेटिव्ह sec²x. म्हणजे जर असं फॉर्म्युला लक्षात ठेवले तुम्ही जेव्हा क्वेश्चन मध्ये जाचाल इथं हे असं कुठंतरी येईल तिथे तुम्हाला ते इझी पडेल राईट. नेक्स्ट वन नेक्स्ट डेरिव्हेटिव्ह e raised to x नेक्स्ट डेरिव्हेटिव्ह e raised to x derivative of e raised to x is e raised to x. Therefore, आता now derivative of e raised to function that is e raised to f of x into f dash of x. Okay, now काय मिळेल मला derivative of 4-5 घेऊयात e raised to tan x, derivative of e raised to sec x, derivative of e raised to root x, derivative of e raised to x² + 2 काय घ्या. आता जसा आहे तसाच डेरिव्हेटिव्ह येतो आहे तसंच लिहिणार e raised to tan x, e raised to sec x, e raised to root x, e raised to x² + 2. ओके मग tan चा डेरिव्हेटिव्ह sec²x, sec x चा sec x into tan x, e raised to root x चा 1/2 root x, x² चा डेरिव्हेटिव्ह 2x कॉन्स्टंट चा 0 परत डेरिव्हेटिव्ह काढ. ओके e raised to f of x चा डेरिव्हेटिव्ह e raised to f of x into f dash of x. ओके मग आपण याच्यानंतर साइन कॉस टॅन सेक कोसेक कॉटचे काय एक्झाम्पल बघूया.
ओके.